नमस्कार, मी डॉक्टर गिरीश ओक. मला आज पहिल्यांदाच खूप आनंदही होतोय आणि खूप बरंही वाटतंय की माझ्या घराच्या अगदी जवळ मीरा रोडमध्ये साऊंडबर्ग नावाचा एक स्टुडिओ आहे. तिथे मी भागेश यांच्या बरोबर बसलेलो आहे आणि त्यांच्याकडे मी आता एका रेकॉर्डिंग केलं, एका साऊंडचं, एका आवाजाच्या माझ्या स्किटचं, आणि खूप छान मला इथे अनुभव आला. आणि टेक्निकली तर ते खूप हुशार आहेतच, वागायला खूप चांगले आहेत. आणि त्यांनी मुख्य म्हणजे त्यांचं मी आधी अभिनंदन करतो की त्यांना आज त्यांच्या मुलाचं बारसं आहे आणि तरी सुद्धा त्यांनी माझ्यासाठी वेळ काढला. तर त्यांना खूप खूप धन्यवाद आणि त्यांना या त्यांच्या प्रोफेशनसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.